नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण उकळलेल्या बटाट्याची चटपटीत अशी भाजी कशी बनवायची हे पाहूया। त्यासाठी आपण इथे 5 बटाटे उकळवून त्याचे साली काढून या प्रकारे फोडी करून घेतलेले आहे। हे बघा। आता यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया। इथे आपण एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, एक टोमॅटो मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, 4-5 हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे, कढीपत्ता, हळद, चवीप्रमाणे मीठ आणि वरतून टाकण्यासाठी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका। चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया। आपली कढई गरम झालेली आहे, आपण त्यामध्ये एक मोठा चमचा तेल ओतूया। तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालूया। अर्धा चमचा मोहरी घेतले, ती घालूया। अर्धा चमचा जिरा ते टाकूया। आपण बारीक चिरलेला कांदा घालूया। छान परतवून घेऊया। आता लगेच आपण कढीपत्ता घालूया आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या। 1-2 मिनिटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे। कांदा आपला नरम होत आलाय, आता त्यामध्ये मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालूया आणि 2 मिनिटं परतवून घेऊया। अगदी सोपी पद्धत आहे आणि छान लागते। या पद्धतीने तुम्ही बनवून बघा। टोमॅटो थोडासा आपल्याला नरम करून घ्यायचा आहे। हे बघा, टोमॅटो आपला छान नरम झालेला आहे। आता लगेच आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया। छान परतवून घ्यायचं आपल्याला। आता आपण उकळलेल्या बटाट्याच्या ज्या फोडी करून घेतल्या ते घालूया। चवीप्रमाणे मीठ, आणि छान एकजीव करून घेऊया। छान एकजीव करून घ्यायचं आहे। आता यावरती आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। आपली 2 मिनिटं झालेली आहे, आपण झाकण उघडूया। परतून घेऊया। हे बघा, छान आपली बटाट्याची चटपटीत भाजी तयार झालेली आहे। आता आपण वरतून कोथिंबीर सोडूया। परतून घेऊया।
आजची आपली उकळलेल्या बटाट्याची चटपटीत भाजी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.